नमस्कार मंडळी, वेलकम बॅक. आज आपण निघालो आहे फॉल कलर्स पाहायला. ओंटारिओमध्ये एक फेमस ठिकाण आहे, तिथे फॉल कलर्स असतात. तर फॉल सीझनमध्ये फॉल कलर्स म्हणजे झाडांच्या पानांचे वेगळे वेगळे रंग आणि ते खूप सुंदर दिसतात. असंच एक ठिकाण आहे आणि आज आपण तिथे निघालो आहे आणि तुम्ही आमच्याबरोबर या आणि फॉल कलर्स बघा. तर मी इथे थोडा लंच पॅक करून घेतलेला आहे. हे पार्क आमच्या घरापासून 1.5 ते 2 तास लांब आहे. आज आम्ही निघालो आहे डेव्हिल्स ग्लेन प्रोव्हिन्शियल पार्कला. तो एक ॲक्च्युली हायकिंगचा स्पॉट म्हणून पण फेमस आहे आणि तिथे फॉल कलर्सही सुंदर दिसतात. इंस्टाग्रामवर जर तुम्ही हे नाव टाकलं तर तुम्हाला खूप सुंदर सुंदर फॉलचे फोटोज दिसतील तिथे. आणि आता ऑक्टोबर फर्स्ट वीकेंड असल्यामुळे अजून हिरवीगार पानं दिसत आहेत. आय थिंक ऑक्टोबर एंडपर्यंत ह्या पानांचा रंग बदललेला असणार आहे आणि त्यानंतर हळूहळू ही पानं सगळी गळून जातात. ऑरेंज आणि पिवळे झाल्यानंतर ते सुकून पूर्ण ड्राय होऊन ते खाली गळून जातात आणि मग बिना पानांचं झाड असं सगळीकडे झाडं अशीच दिसतात. आणि जर त्यात स्नो पडला तर मग ते सगळं लख्ख प्रकाश असतो सगळीकडे. रात्रीसुद्धा प्रकाशच दिसतो. ह्या पार्कसाठी पार्किंग फार छोटंसं आहे, पण तुम्ही रस्त्याच्या आजूबाजूला गाड्या लावू शकतात. आम्ही तशीच गाडी लावली होती कारण वीकेंड असल्यामुळे थोडी गर्दी होती. आणि आम्ही पहिलं मॅड रिव्हरचा जो ब्रूस ट्रेल आहे तो केला. तो वरतून खालच्या साईडनी तुम्हाला जायचं आहे नदीच्या दिशेने आणि अशा ह्या पायऱ्या होत्या. तर त्यांनी खूप स्टीप म्हणजे उतार असल्यामुळे सुरुवातीला ह्या पायऱ्या ठेवल्या होत्या आणि नंतर पूर्ण हा रस्ता मातीचाच होता. जर पावसात तुम्ही जाणार असाल, ज्या दिवशी थोडा जरी पाऊस असेल तर तुम्ही त्या पद्धतीचे शूज नक्की वापरा, मी सजेस्ट करेल. कारण रस्ता खूप निसरडा होता आणि उतार तीव्र असल्यामुळे पाय घसरत होते. त्यामुळे तुम्ही जर ही ट्रिप कधी असं थोडंसं पाऊस असेल 30-40% तरी तुम्ही त्या पद्धतीचे शूज घालूनच हा ट्रेल करा. आणि लुकआउट पॉईंट जो आहे तो वरती आहे, पण आम्ही पहिल्यांदा हा ट्रेल करायचा म्हणून आधी आम्ही मॅड रिव्हरसाठी खाली चालत गेलो. पाणी येत आहे छोटंसं जरा. ह्या ट्रेलच्या स्टार्टिंग पॉईंटला, मिड पॉईंटला आणि एंड पॉईंटला व्हॉलेंटरी लोकांचे टेंट आहेत आणि ते लोकांना गाईड करतात. आम्ही ऑलमोस्ट 40 ते 45 मिनिटं चालल्यानंतर नदी आम्हाला दिसायला लागली. नदी म्हणजे नदीचं पात्र मोठं नव्हतं, ते थोडंसं ओढ्याच्या स्वरूपामध्ये आम्हाला दिसत होतं, पण आवाज खूप सुंदर आहे. पुढे आता मी काही बोलत नाही, तुम्ही निसर्गाचा आनंद घ्या. हा ट्रेलचा मिड पॉईंट होता. इथे आल्यानंतरही सुंदर फॉलचे कलर्स दिसत होते आणि त्या लोकांचा टेंटही दिसतोय तिथे मागे पांढरा. त्यांनी आम्हाला गाईड केले की अजून पुढे 1-1.5 तास असाच ट्रेल आहे आणि पुन्हा रिटर्न यायचं असेल तर मग 2 ते 3 तास ट्रेल होतो. आम्ही आता जेवण केलं आहे आणि पुन्हा सेम त्याच रूटने रिटर्न जाणार आहोत पार्किंगपर्यंत आणि पुन्हा तेवढाच वेळ लागेल. येताना आम्हाला साधारण 40 ते 50 मिनटं लागले होते यायला. आता आम्ही जेवण करून निघालो त्यामुळं थोडा वेळ लागेल आणि चढउतार खूप आहे, खूप स्टीप आहे. त्यामुळे पाय घसरत आहेत. त्यामुळे जे कोणी येणार आहात त्यांनी ही काळजी घ्या. ब्रूस ट्रेल हा कॅनडातील सर्वात लांब आणि प्रसिद्ध ट्रेल आहे जो या पार्कमधून जातो. जेव्हा केव्हाही आम्ही हायकिंगला येतो त्यावेळेस आम्हाला बऱ्यापैकी स्नॅक्स, चहा
जेवण हे सगळं आम्ही कॅरी करतो. कारण नेहमी नॅशनल पार्क म्हणा किंवा आजूबाजूच्या एरियामध्ये जवळपास हॉटेल नसतात. त्यामुळे तुम्हाला जर भूक लागली तर इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे काहीतरी असावं किंवा प्रोटीन बार तरी कॅरी करावे लागतात, पाणी कॅरी करावं लागतं. त्यामुळे एक छोटीशी बॅकपॅक आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं सामान घेऊन तुम्ही ट्रॅव्हल केलं तर ते सोयीस्कर पडतं. आजची हाईट आमची तशी लहानच होती, जास्त वेळ लागणार नव्हता. त्यामुळे मी आज चहा नाही बनवून आणला. कन्व्हिनियंट पडतं, कुठेही तुम्ही सर्व्हिस एरियामध्ये थांबून तुम्ही चहा पिऊ शकता, चहाचा आनंद घेऊ शकता. कारण इथे भारतासारखा चहा मिळत नाही. मी मगाशी म्हटलं तसं इथे इंडियन टी मिळत नाही शॉप्समध्ये. ब्लॅक टीमध्ये ते दूध घालून देतात. त्यामुळं मला चहा आवडतो, मला कॉफी आवडत नाही. त्यामुळे मी बऱ्याचदा थर्मॉसमध्ये चहा कॅरी करते. आताच खूप उतार संपून आता चढ सुरू झालेला आहे. जसं आपण उतरताना पाहिलं की पूर्ण तीव्र उतार होता, तसंच आता चढताना पूर्ण चढ आहे आणि वरती तिथे जिना आहे. ह्या पार्कमध्ये वॉशरूम किंवा रेस्टरूम नाही आहेत. वरती पोचल्यानंतर आम्ही गेलो लुकआउट पॉईंटला. तिथून सुंदर असा व्ह्यू होता. त्याच्यासाठी जाण्यासाठी एक छोटी पायवाट होते आणि पुन्हा लाकडी जिना होता. खूप सुंदर दिसत होतं. पण मी मगाशी म्हटलं तसं ऑक्टोबर 1 वीकेंड आहे, त्यामुळे फॉल कलर्स थोडे कमी दिसत होते, पण व्ह्यू खूप सुंदर होता. निसर्गाचा आनंद किंवा आपण म्हणू की ज्यांना निसर्ग आवडतो, निसर्गाची शांतता आवडते, पक्ष्यांचा आवाज आवडतो, ते सगळेजणं इथे खूपच एन्जॉय करतील. आणि खूप शांत जागा आहे ही. हे ठिकाण निसर्गप्रेमी आणि हायकिंग प्रेमींसाठी एक परिपूर्ण असं ठिकाण आहे. शहराच्या गोंगाटापासून दूर जाऊन शांततेचा आणि निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर इथे नक्की भेट द्या. आणखीन एक नेचर फोटोग्राफीसाठी पण हे ठिकाण खूप सुंदर आहे. खूप सुंदर फोटो सेशन इथे होतात आणि आम्ही गेलो तेव्हाही तिथे फोटो सेशन चालू होतं काही लोकांचं. हे ठिकाण नायगरा एस्कार्पमेंटवर स्थित आहे. एस्कार्पमेंट म्हणजे अशी एक जागा ज्याची एक बाजू उंच असते आणि दुसरी अचानक खाली गेलेली असते. या सुंदर व्ह्यूला बाय बाय म्हणत आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आणि रस्त्यामध्ये आम्हाला हे हॉर्स फार्म दिसलं आणि बऱ्यापैकी लांबच्या लांब शेती दिसत होती. कंट्री साईड घरं होती. त्यामुळे ते इतकं सुंदर दिसत होतं. इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही असं कुठेही फिरायला जाल तेव्हा तुम्हाला घराच्या बाहेर असे कोणी लोक दिसतच नाही. एवढे मोठे घरं असतात, पण घरांच्या बाहेर लोक दिसत नाहीत. त्यामुळे ते थोडंसं आपल्याला विचित्र वाटतं, कारण आपल्याला खूप माणसांची सवय असते. रोडवरनं येणाऱ्या जाणाऱ्यांची त्यांना पाहायची सवय असते, पण इथे तसं चित्र नसतं. त्यामुळे हे थोडंसं वेगळं वाटू शकतं नवीन येणाऱ्यांसाठी. तर तुम्ही कुठल्या हाईकला किंवा फॉल कलर्स पाहायला जाणार असाल तर ट्रेल्सच्या पद्धतीने शूजची निवड करा. पाणी आणि स्नॅक्स जवळ ठेवा आणि कचरा टाकू नका. लीव्ह नो ट्रेस हा नियम पाळा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.